कोणाने बडे घास मारलो होईल नाही पुकुला चाल मला आत मेरा ना कुण नाम रे डायरेक्ट नाही या तुमका पण आमगे मनेच मग सांगाल तुमका नितीन दा परत एकदा लास्ट एकदा द्या देऊ मला ना देऊ म्हण नका पाऊस येईल मध्ये हा असे या या यार मासल्या म्हणून फायद्या पडले मरे अच्छा त्रिकोण घेत नाहीत बारकेले हो सगळे देवळली घेऊन येतात आयटी बी आज तिथले भुरगे आम्ही वाट केली ती कोण नावाचं असं ते घे बरं मग माहिती असताल बरं यांच्या काढून वर या असं आता मिसळ ना काय ना काहीच ना मरे बेस्ट ना ना काय ना बेस्टी पावडर आली माइक लावू किती मिनिटं किती मिनिटं पोय सोत्री हॅलो दिदी तयार आहे हो आवाज बरोबर